शेतजमनी राखून गोंय सरकारान मार्चांत विधानसभेत गोवा रिस्ट्रिक्शन ऑफ ट्रान्सफर ऑफ एग्रीकल्चर लँड बिल पास केल्लें. शेतजमीन घेतल्यांक शेतीच करची पडटली म्हूण बिल. ह्या बिलाची मनसे फुडारी राज ठाकरेन तोखणाय केली. गोवा मुंबय हायवेचें काम बेगीन तडीक लायात म्हूण मागणी करपाक मनसेची पनवेलांत सभा जाली. थंय राज ठाकरेन मुख्यमंत्री प्रमोद सावंताची मनांतल्यान तोखणाय केली. 2023 ची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. आता 2023 ची गोष्ट सांगतोय. 2023 ला गोव्यामध्ये कायदा केला गेलेला आहे. काय कायदा केलाय की गोव्यामधली जी शेत जमीन आहे ती सहज कोणाला मिळणार नाही. आणि जर शेत जमीन जर समजा तुम्हाला कुठची घ्यायची असेल गोव्यामध्ये तर तुम्हाला शेतीच करावी लागेल. तिथे तुम्हाला दुसरा धंदा व्यवसाय करता येणार नाही. राज्य कोणाचं आहे गोव्यात? भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री तिथे अशा प्रकारचा कायदा करतात. भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट सांगतो मी तुम्हाला. मुख्यमंत्र्यांचं भाषणामधलं स्टेटमेंट की आम्ही गोव्याचा गुडगाव, काय गुडगाव का गुरगाव का काय म्हणतात त्याला, गुरगाव किंवा छत्तीसपूर तिकडेच कुठची काय आहे ते गोव्याचं होऊ देणार नाही. म्हणजे गोव्याचे मुख्यमंत्री सांगतायत की उत्तरेतनं येणाऱ्या सगळ्या लोकांना आम्ही इथे जमिनी देणार नाही. हा त्याचा अर्थ. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.